आषाढ महिना चालू झाला की आषाढ स्पेशल रेसिपी बनवल्या जातात. तर मी आज आषाढ स्पेशल चिकन बिर्याणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती पण एकदम सोपी पद्धत वापरून. तर या बिर्याणीमध्ये मी स्मोक देऊन बिर्याणी बनवणार आहे. तर जशी आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर तंदूर बिर्याणी खातो, तशीच सेम ही बिर्याणी लागणार आहे. टेस्ट तशीच आहे तंदूरसारखी. तर आज स्मोक देऊन बिर्याणी बनवूया. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आकाड स्पेशल आज आपण बनवतोय चिकन बिर्याणीची रेसिपी. तर इथे काय साहित्य लागतं ते पाहूया. तर मी इथे घेतलेलं आहे 2.5 किलो चिकन आणि 2 किलो तांदूळ. तर तांदूळ हा आहे बासमतीचा. तर आपल्याला बिर्याणी बनवण्यासाठी तांदूळ लागणार आहे बासमती. तर कोणताही तुम्ही बासमतीचा तांदूळ घ्या, पण मोकळा असा सळसळीत आणि सुट्टा असा झालेला पाहिजे. तर अशा प्रकारे मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि 2 किलो तांदूळसाठी इथे मी चिकन घेतलेलं आहे 2.5 किलो. तर इथे तुम्ही 2 किलो तांदूळसाठी 2 किलो चिकन वापरू शकता. ते प्रमाण बरोबर आहे, पण मी जास्त चिकन वापरते बिर्याणीसाठी, कारण की तांदूळ जास्त फुलतो. तर थोडंसं आपल्याला जास्त इथे लागणार आहे चिकन. तर हे माझं असं चिकन बिर्याणीचं प्रमाण आहे. तर इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि पुदिना आणि टोमॅटो. तर टोमॅटो मी इथे एक 5 ते 7 घेतलेली आहेत. एकदम थोड्या साहित्यामध्ये आपण इथे आज बिर्याणी बनवतोय. तर इथे लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी. तर आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पेस्ट बनवणार आहोत. तर थोडं थोडं घालून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम स्मूथ पेस्ट बनवूया. तर प्रत्येक बिर्याणीच्या वेळी भरपूर साहित्य लागतं. तर मी आज एकदम थोडक्या साहित्यामध्ये ही बिर्याणी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण पातेल्यामध्ये एका चिकन घालूया. तर टोमॅटोची पेस्ट सहसा बनवत नाहीत, पण मी वेगळ्या पद्धतीने आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. तुम्ही हा व्हिडिओ स्किप कुठेही करू नका. हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मी भरपूर काही साहित्य वापरणार नाही. थोडक्या साहित्यामध्ये इथे चिकन बिर्याणीची रेसिपी बनवणार आहे. तर जी पेस्ट आपण केलेली होती ती घालूया. तर आता घालूया आपण दही. तर दही घेतलेलं आहे मी ते पाव किलो. तर दही घातल्यानंतर आपण इथे जिरा पावडर घालूया 1 चमचा. तर नंतर धना पावडर घातलेली आहे 1.5 चमचा. आणि इथे मी कांदा लसूण मसाला घालत आहे. लाल मिरची पावडरऐवजी मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे 1 चमचा. आणि नंतर इथे अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे, ती 1 चमचा घातलेली आहे. तर हा आहे बिर्याणीचा मसाला, चिकन बिर्याणीचा. तो इथे 2 चमचे घातलेला आहे, जो रेडीमेड आपल्याला किराणा स्टोअरमध्ये कुठेही भेटेल. तो आपण इथे घातलेला आहे. तर 1 पळी तेल घातलेलं आहे. कच्चं तुम्ही तेल इथे वापरू शकता. तर नंतर इथे मी घातलेला आहे बिर्याणीचा इसेन्स. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तरीही चालेल. तर इथे मी 5 ते 7 थेंब घातलेले आहेत इसेन्सचे. तर नंतर घालूया आपण इथे हळद. तर हळद घातलेली आहे इथे मी 1 चमचा. तर नंतर घालूया चवीनुसार मीठ. मीठ आपण लक्ष देऊनच घालायचं आहे, कारण की आपण नंतर राईस शिजवताना पण घालणार आहोत. नंतर घालूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना. तर पुदिना आणि कोथिंबीरशिवाय बिर्याणी अधुरी आहे, कारण की पुदिन्याचा वास बिर्याणीमध्ये खूप छान येतो. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी खूप काही साहित्य घातलेलं नाही. जे घरात आहे तेच साहित्य मी इथे घातलेलं आहे. पण प्रत्येक वेळी मी बिर्याणीसाठी साहित्य भरपूर वापरते, पण या बिर्याणीमध्ये मी साहित्य कमी वापरलेलं आहे आणि मस्त अशी ही बिर्याणी बनणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे सर्व मॅरिनेट करून घेऊया. खूप काही आपल्याला हे मुरवत ठेवायची गरज नाही. 1 तास किंवा 2 तास मुरवत ठेवलं तरी चालेल, किंवा अर्धा तास, ही जर खूपच घाई असेल तर अर्धा तास मुरवत ठेवलं तरी चालेल. तर अशा प्रकारे इथे आपण हे सर्व मॅरिनेट करून मिक्स करून झालेलं आहे. तर वरतून थोडीशी पुदिना आणि कोथिंबीर घालूया आणि हे बाजूला ठेवून देऊया, झाकून मुरवत ठेवूया. तर अर्धा ताससाठी मी ठेवून देते बाजूला. तर आता इथे आपण
हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर स्वच्छ करून असा मी घेतलेला आहे नीट करून. तर आता स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया. तर बासमती तांदूळच वापरावा. कधी पण आपण बिर्याणी बनवतो तेव्हा आपण बासमती तांदूळच वापरायचा आहे. मोकळा आणि सळसळीत सुटसुटीत असा हा राईस बनतो. तर अशा प्रकारे आपण इथे राईस हा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता वरतून पाणी घालून आपण हा तांदूळ भिजत घालूया. 15 ते 20 मिनिटे हा तांदूळ भिजला तरी चालेल. तर आता इकडे आपण पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी गरम करण्यासाठी तांदूळ शिजवण्यासाठी इथे ठेवलेलं आहे. तर पाणी गरम झालेलं आहे. तर पाण्यामध्ये आता आपण खडे मसाले घालूया. तर काळी मिरी, लवंगा, थोडेसे जिरे आणि तेजपत्ता, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर आणि अर्धा लिंबू मी इथे पिळून घालत आहे. तर लिंबूचा रस घातल्यामुळे राईस हा पांढरा शुभ्र होतो आणि सुट्टा होतो आणि सळसळीत बनतो. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ बघूनच घालावे कारण की आपण चिकनमध्ये मॅरिनेट करताना वापरलेलं आहे. तर थोडंसं तेल घालायचं आहे. तर अशा प्रकारे इथे सर्व साहित्य घातलेलं आहे. तर आता हा भिजत घातलेला जो बासमती राईस होता तो इथे घालूया. तर पटकन हा राईस शिजला जातो. आपल्याला जास्त काही शिजवायची गरज नाही. 70%च आपल्याला हा राईस शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे शिजवायचा नाही. तर आता हा राईस शिजवत ठेवूया. तर तोपर्यंत आपल्या इकडे चिकन मॅरिनेट झालेलं आहे. अर्धा तास झालेला आहे. तर आता हे मिक्स करून बघूया. बघू शकता दह्यामुळे पाणी पण छान सुटलेलं आहे. तर पूर्णपणे चिकन छान मुरलेलं आहे. तर आता आपण हे चिकन शिजवून घेऊया. तर इथे मी एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे खोलगट. तर त्याच्यामध्ये मी आता इथे अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तेल पण मी इथे कमीच वापरणार आहे. तर आता इथे खडे मसाले घेतलेले आहेत. काही लवंगा, मिरी, दालचिनी, तेजपत्ता आणि जावित्री आणि जिरे घातलेले आहेत आणि कांदा घातलेला आहे. तर कांदा मी इथे 4 ते 5च घातलेले आहेत. जास्त कांदे इथे वापरलेले नाहीत आणि टोमॅटोची पेस्ट जी केलेली होती तिथे पण मी जास्त टोमॅटो घेतलेले नाहीत. तर आता कांदा आपण मस्त असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इकडे आपल्या भाताला पण छान उकळी आलेली आहे आणि आपला राईस शिजलेला आहे. 70%च आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. थोडासा असा बघायचा आहे आपल्याला शिजलेला आहे का? तर शिजलेला आहे. तर आपल्याला 70%च आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर काढून घेऊया. जास्त राईस शिजवू नका नाहीतर बिर्याणी मोकळी आणि सळसळीत बनणार नाही. तर अशा प्रकारे इथे आपण सर्व राईस शिजवून घेतलेला आहे. तर आता इकडे आपला कांदा पण छान भाजून झालेला आहे. तर इथे मी कांदा लसूणच वापरत आहे. इथे लाल मिरची पावडर वापरलेली नाही. जे घरात रेग्युलरचा मसाला असतो तोच वापरलेला आहे. तर आता आपण इथे चिकन ॲड करूया. तर चिकन मस्त असं हे मिक्स करून परतून घेऊया. तर खूप काही मसाले ॲड करण्याची गरज नाही. तर 5 ते 8 मिनिटे आपण हे झाकून ठेवलेलं होतं पहिल्यांदा. तर बघूया पूर्णपणे पाणी सोडलेलं आहे चिकनने. दही वापरलेलं होतं आपण, मसाले ॲड केलेले होते. तर एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज नाही आहे आपल्याला. जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी थोडंसं घालू शकता. तर थोडंसं मी पाणी घातलेलं होतं. तर अशा प्रकारे आपलं हे चिकन शिजलेलं आहे. तर निम्मं चिकन इथे काढून घेणार आहोत. आता इथे मी कांदा तळून घेत आहे. पहिलाच मी कांदा चिरून सुकवून घेतलेला होता उन्हामध्ये. तो कांदा इथे मी परतून घेतलेला आहे. तर हा आपण तळलेला कांदा बाजूला काढून ठेवूया. तर अशा प्रकारे इथे कांदा तळून झालेला आहे तर बाजूला ठेवून देऊया. तर इकडे आपण आता लेयर देऊया भाताची. तर निम्मं चिकन काढून ठेवलेलं आहे पहिलंच मी. तर वरतून असा हा राईस घालूया. तर आपण आता इथे 3 लेयर देणार आहोत. तर चिकन भरपूर आहे आणि राईस पण भरपूर झालेला आहे. 2 किलो राईस आपला भरपूर डबल झालेला आहे शिजून. तर आता अशा प्रकारे आपण इथे पहिली लेयर देऊन झालेली आहे. तर वरतून आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालणार आहोत. तर जास्त चिकन आणि राईस असल्यामुळे आपल्याला इथे 3 लेयर द्यायची गरज आहे. तर अशा प्रकारे इथे पुदिना आणि कोथिंबीर घालून झालेली आहे. आता घालूया आपण तळून घेतलेला कांदा.
तर कांदा घातल्यामुळे खूप छान बिर्याणी टेस्टी लागते, जशी आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर खातो तशी सेम लागते. तर आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे फूड कलर वापरू शकता. तर इथे मी ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर घालत आहे. तर पाण्यामध्ये मी वाटीमध्ये पहिलाच कलर करून ठेवलेला होता, तो थोडे थोडे आपण इथे करून घालूया. तर नंतर घालणार आहोत आपण इथे 2 चमचे तूप. तर तुपामुळे खूप छान टेस्टी लागते बिर्याणी. तर आता आपण दुसरी लेयर देणार आहोत. तर ग्रेव्ही पण आपल्याला चिकनसोबत घालायची आहे. चिकन शिजवताना थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे, कारण त्याच ग्रेव्हीमध्ये आपली बिर्याणी वापरणार आहे चांगली. म्हणून चिकन शिजवताना थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे. चिकन शिजवताना जास्त चिकन शिजवलं नसलं तरी चालेल, अर्धवट चिकन शिजवलं तरी चालेल, कारण की आपण नंतर चिकन बिर्याणीला दम देणार आहोत, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपलं चिकन छान शिजू शकते. तुम्ही इथे बासमती तांदूळ चिकन प्रमाण कमी करू शकता, पण तांदूळपेक्षा चिकन थोडंसं जास्तच असावे, तेव्हाच बिर्याणी छान लागते. कारण की आपण तांदूळ घेतो तेव्हा शिजवल्यानंतर तो त्याचा राईस शिजवून डबल होतो. म्हणून केव्हा पण झालं की तांदूळपेक्षा चिकन जास्त वापरावे. तर आता कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदाही घालून झालेला आहे आणि कलर पण आता झालेला आहे घालून. तर आता तूप ही वरतून सोडूया. तर आता जे राहिलेलं चिकन होतं तेही आता वरतून आपण घालूया. तर अशा प्रकारे आपल्या इथं मस्त लेयर्स बनत आहेत. तर परफेक्ट प्रमाणामध्ये राईस आणि चिकन इथे झालेलं आहे. आता जो राहिलेला राईस होता तोही वरतून आता आपण घालूया. तर अशा प्रकारे मस्त असा सळसळीत मोकळा पांढरा शुभ्र राईस बनलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा दिसत आहे. तर आता वरतून लास्ट आपण बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा घालूया आणि भरपूर असं तूप घालायचं आहे शेवटी. पहिल्यांदा तर आपण लेअरनुसार तूप घातलेलंच आहे, पण शेवटी आपण तूप भरपूर घालायचं आहे, त्यामुळे स्वाद मस्त येतो बिर्याणीचा. तर इथे आता तूप आणि कलर पण देऊन झालेला आहे. मस्त लेयर्स छान बनलेले आहेत 3. तर आता आपण दम देऊया वरती झाकण ठेवून. 15 ते 20 मिनिटे असं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे कोळसा मस्त असा गरम केलेला आहे स्मोक देण्यासाठी. एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता बिर्याणीमध्ये ठेवूया आणि वरतून तूप सोडूया आणि पटकन आपल्याला झाकायचं आहे आणि मस्त असा दम द्यायचा आहे. तर दम दिलेला आहे. स्मोक देऊन बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त अशी मोकळी आणि सळसळीत झालेली आहे, बघू शकता. तर जो आपण कोळशाचा स्मोक दिलेला आहे तो पूर्णपणे उतरलेला आहे बिर्याणीमध्ये. जशी आपण तंदूर बिर्याणी खातो तशीच सेम झालेली आहे. स्मोक दिलेली बिर्याणी मस्त लागते. तर बघू शकता ग्रेव्ही पण मस्त अशी बिर्याणीमध्ये उतरलेली आहे आणि मोकळा आणि सळसळीत बनलेला आहे राईस. तर खमंग असा स्वाद पण येत आहे बिर्याणीला. तर मोजक्या आणि थोडक्या साहित्यामध्ये इथे मी आज झटपट बनणारी बिर्याणी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि सोबत ठेवूया आपण कोशिंबीर. तर कोशिंबीर आणि लिंबूची फोड खूप छान लागते बिर्याणीसोबत. तर अशा प्रकारे इथे मी आज आषाढ महिन्यातील आकाड स्पेशल सिंपल अशी चिकन बिर्याणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.